नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी श्री दिलीप मोहिते सर, तुमच्या आवडत्या शिकू आनंदे चॅनेलसोबत आज आपण इयत्ता 12वी विषय मराठी आणि या व्हिडिओमध्ये बोर्डाची जुलै 2024ची प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत. या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची उत्तरं, कृतींची उत्तरं कशी लिहायची हे समजून घेणार आहोत. चला तर मग आपण या जुलै 2024च्या संपूर्ण प्रश्नपत्रिकेची उत्तरं कशी लिहायची ते आपण अभ्यासूया. आपण जर बघितलं तर आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये विभाग 1 गद्य हा 20 गुणांसाठी असतो. आपल्याला 2024च्या या प्रश्नपत्रिकेमध्ये आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठातील एक उतारा दिलेला आहे. शिकण्यातला आनंद हा तर आयुष्यभर न संपणारा असतो. इथपासून ते पुस्तकं म्हणजे कायम उपलब्ध असलेले मित्र असतात, इथपर्यंतचा हा उतारा आहे. तुम्ही पुस्तक समोर ठेवून त्यातला हा उतारा जो आहे तर तो पाहू शकता आणि मग आपण याच्यावरच्या कृती ज्या असतील तर त्या कृतींची उत्तरं नेमकी कशी लिहायची हे तुम्हाला लक्षात येईल. पहा, इथे प्रश्न 1 अ कृती आहे. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. परिणाम लिहा. त्याच्यामध्ये एक दिलेली आहे कृती आपल्याला. माणसं अस्वस्थ उदास होतात तेव्हा. 2 गुणांसाठी ही कृती आहे. या उतार्याच्या आधारे इथे आपण त्याचं उत्तर लिहिलेलं आहे. य परमेश्वराचा धावा करतात. र आवडीचं पुस्तक वाचतात. आता याच्यावरती दुसरी कृती आहे. पुढील चौकटी पूर्ण करा. य खेळाचा आणि छंदाचा उद्देश. या उतार्याच्या आधारे आनंद हा त्याचा उद्देश आहे, तो आपण इथं लिहिलेला आहे. पोटापाण्यासाठी करतात तो अर्थात उद्योग. अशा पद्धतीनं या 2 आकलन कृतींची उत्तरं आपण इथं अचूक नोंदवलेली आहेत आणि 2 अधिक 2 असे एकूण 4 गुण या आकलन कृतीसाठी आहेत. अशी उत्तरं आपण लिहिल्यानंतर आपल्याला पैकीच्या पैकी गुण जे आहेत तर तिथे मिळणार आहेत. आता याच्यावरती आपल्याला दुसरा प्रश्न जो आहे तो स्वमत अभिव्यक्तीचा प्रश्न आहे. तर तो स्वमत अभिव्यक्तीचा प्रश्न 4 गुणांसाठी असतो. आनंद हवा असेल तर थोडं वेडं व्हावंच लागतं. या विधानाची साधक बाधक चर्चा तुमच्या शब्दांत करा. अशी एक कृती याच्यावरती स्वमत अभिव्यक्तीची दिलेली आहे. आपण याचं उत्तर कसं लिहायचं ते पाहूया. 4 गुणांसाठी ही कृती आहे. याला और एक प्रश्न असतो. सुरुवातीला आपण या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं समजून घेऊया. पहा, लेखक शिवराज गोरले यांनी आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठामध्ये आनंद आपल्या वृत्तीवर, दृष्टिकोनावरही अवलंबून असल्याचे मत मांडले आहे. आनंद हवा असेल तर थोडं वेडं व्हावंच लागतं असा संदेश लेखकांनी दिला आहे. आपल्या आवडीचे काम असेल तर ते करण्यात आपल्याला आनंद वाटतो. काही मुलांना अभ्यासापेक्षा खेळायला जास्त आवडते, त्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. काही व्यक्तींना आपले छंद जोपासायला आवडतात, त्यामध्ये ते रमून जातात. किल्ला तयार करणे, सुंदर रांगोळी रेखाटणे, गाण्याचा रियाज करणे, एखादी वाद्य वाजवणे, नाण्यांचा संग्रह करणे, पोस्टाची तिकिटे गोळा करणे, आवडता चित्रपट, मालिका वारंवार पाहणे, आवडते पदार्थ बनविणे, पुस्तकांचे वाचन करणे, कविता लिहिणे, अशा अनेक आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये आपल्याला आनंद भेटत असतो. आनंद हा आपल्या वृत्तीत असतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी भिन्न असतात. सतत नवीन काही शिकत राहण्याचा प्रयत्न केल्यास आपोआप आनंद मिळतो. अगदी एखादा नवीन पदार्थ तयार करायला शिकणे, शेतीतील पेरणी, काढणी, मळणी शिकणे किंवा एखाद्या विषयावर कविता करणे यामध्ये असणारा आनंद खूप वेगळा असतो. यासाठी लोक काय म्हणतील यापेक्षा मला काय आवडते याचा विचार आपण करायला हवा. थोडं वेडं झाल्याशिवाय हे शक्य नाही. वेडं होणे या अर्थाने की आपल्याला आवडणारी कोणतीही गोष्ट मनापासून करणे. हे सर्व करत असताना आपला आनंद इतरांना त्रासदायक ठरणार नाही याचीही आपण काळजी घेतली पाहिजे. मोठ्या आवाजात गाणी ऐकण्याचा त्रास आजूबाजूच्या लोकांना होऊ नये. आपण आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये आनंद घेताना इतरांच्या आवडीनिवडींचा सुद्धा विचार करायला हवा. सर्वजण आनंदी असतील तेव्हाच आपल्याला आपला आनंद मनमुरादपणे घेता येईल. अशा पद्धतीनं या अभिव्यक्तीच्या कृतीचं उत्तर जे आहे ते आपण आपल्या शब्दांमध्ये लिहायचं आहे. इथे आपल्याला अभिव्यक्तीच्या या कृतीला किंवा म्हणून दुसरी कृती दिलेली आहे. छंदातून आनंद प्राप्ती होत असते, याबाबत तुमचे अनुभव व्यक्त करा. याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो. लेखक शिवराज गोरले यांनी आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठामध्ये आपल्याला हव्या असलेल्या आनंदाची निर्मिती आपण आपल्या आवडत्या छंदातून करू शकतो असा विचार मांडला आहे. प्रत्येकाच्या आनंदाच्या कल्पना वेगवेगळ्या असतात. कोणाला स्वतःचा आनंद महत्त्वाचा वाटतो तर काही जण इतरांचा आनंद आपला आनंद मानतात. आपण आनंदी असलो पाहिजे, सुखी झालो पाहिजे
असं वाटणे चुकीचे नाही. हा आनंद आपल्याला आपल्या आवडत्या छंदातून मिळवता येतो. त्यासाठी प्रत्येकाने कोणता ना कोणता छंद जोपासला पाहिजे. आपल्या आवडीचे काम असेल तर ते करण्यात आपल्याला आनंद वाटतो. काही मुलांना अभ्यासापेक्षा खेळायला जास्त आवडते. त्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. काही व्यक्तींना आपले छंद जोपासायला आवडतात. त्यामध्ये ते रमून जातात. किल्ला तयार करणे, सुंदर रांगोळी रेखाटणे, गाण्याचा रियाज करणे, एखादे वाद्य वाजवणे, नाण्यांचा संग्रह करणे, पोस्टाची तिकिटे गोळा करणे, आवडता चित्रपट, मालिका वारंवार पाहणे, आवडते पदार्थ बनविणे, पुस्तकांचे वाचन करणे, कविता लिहिणे, अशा अनेक आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये आपल्याला आनंद भेटत असतो. आनंद हा आपल्या वृत्तीत असतो. छंदाशी आपण कायम मैत्री करायला हवी. आपल्याला कधीही एकटे वाटणार नाही. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आता कृती 1 जी आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक पाठ्यपुस्तकातील उतारा दिलेला असतो. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला अ, अ, व्यंगचित्रे आपल्याला हा जो उतारा आहे, तर तो रंगरेषा व्यंगरेषा या पाठातील आपल्याला दिलेला आहे. अशी अनेक चित्र काढता काढता एका क्षणी माझ्या लक्षात आलं की व्यंगचित्र ही निशब्द भाषा आहे. इथपासून ते हे व्यक्त झालं असेल तर हा मोठेपणा माझा नाही. इथपर्यंतचा हा उतारा आपण पाठ्यपुस्तकामध्ये पाहायचा आहे आणि त्याच्यावरती कोणत्या कृती विचारलेल्या आहेत, त्याची उत्तरं कशी लिहायची ते मी तुम्हाला सांगतो. इथे पहा, आपल्याला वैशिष्ट्ये असं सांगितलेलं आहे. आकलन कृती आहे ही. त्याच्यामध्ये पहिलं आपल्याला आकलन कृती दिलेली आहे. व्यंगचित्रांच्या भाषेची वैशिष्ट्ये. या उतार्याच्या आधारे आपल्याला इथे 2 वैशिष्ट्ये सांगायची आहेत. मी इथं 2 वैशिष्ट्ये लिहिलेली आहेत. व्यंगचित्र ही निशब्द भाषा आहे. त्या रेषांना शब्द नाहीत. आणि वैशिष्ट्य लिहिलेलं आहे. एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते. अशा पद्धतीनं आपण इथे उत्तर जे आहे तर ते लिहायचं आहे. पुढे दुसरी कृती आकलन कृती आहे. आई मुलाच्या नात्याची वैशिष्ट्ये. 2 गुणांसाठी ही कृती आहे. या उतार्याच्या आधारे आपल्याला ही वैशिष्ट्ये लिहिता येतील. मी इथं 2 वैशिष्ट्ये लिहिलेली आहेत. जगातलं एकमेव खरं आणि सुंदर नातं आणि ईश्वराचा अंश आईमध्ये दिसतो. अशा पद्धतीनं या 2 आकलन कृती आपल्याला 4 गुणांसाठी आहेत आणि या 4 पैकी 4 गुण आपल्याला अशा पद्धतीनं उत्तरं लिहिल्यानंतर मिळणार आहेत. आपल्याला याच्यावरची जी दुसरी कृती आहे स्वमत अभिव्यक्तीची, तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं विचारलेली आहे कृती की एखादे व्यंगचित्र हे प्रत्यक्ष भाषेपेक्षा संवादाचे प्रभावी माध्यम असू शकते. हे विधान तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. आता याचं उत्तर जे आहे तर ते आपण या प्रकारे लिहू शकतो. प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी रंगरेषा व्यंगरेषा या आत्मकथनात्मक पाठात व्यंगचित्रे ही संवादाचे प्रभावी माध्यम असतात हा विचार पटवून दिला आहे. एखाद्या समस्येविषयी कमतरतेविषयी आपल्याला बरेच काही सांगायचे असते, परंतु आपण शब्दांद्वारे कितीही सांगण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला जे लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे ते प्रभावीपणे पोहोचवता येत नाही. अशा वेळी व्यंगचित्रे शब्दांशिवाय बरेच काही सांगून जातात. वाढती महागाई सर्वसामान्यांच्या जगण्यातला अडथळा बनते. अशा वेळी महागाईवर काढलेले एखादे व्यंगचित्र सामान्यांचे जगणे किती वाईट बनले आहे हे सांगून जाते. शब्दांशिवाय बराच मोठा आशय यामधून व्यक्त केलेला असतो. मोठमोठ्या पुस्तकांतून सुद्धा जे सांगता येणार नाही ते या व्यंगचित्रातून अगदी सहजपणे सांगितलेले असते. शिवाय भाषेपेक्षा व्यंगचित्र आशयाला प्रेक्षकांपर्यंत पटकन व थेट पोहोचवते. केवळ काळ्या रेषांनी रेखाटलेले व्यंगचित्र फार मोठा संदेश देत असते. लेखकांनी रेखाटलेले स्त्री भ्रूण हत्येवरचे पोस्टर हे याचे उत्तम उदाहरण आहे. सामाजिक संदेश प्रभावीपणे देण्याचं काम या पोस्टरमधून केले आहे. एखादी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक घटना, प्रसंग असो की माणसाचे स्वभाव, वृत्ती, प्रवृत्ती आपल्या कुंचल्याने रेषांना लहान मोठा आकार देत नेमके जे सांगायचे आहे ते गमतीशीर पद्धतीनं सांगण्याचं काम अगदी सहजपणे व्यंगचित्रकार करीत असतो. कोणतेही व्यंग उणीव दाखवताना, उपहास अथवा टीका करताना नेमका आशय मांडण्याचे काम ही चित्रे करीत असतात. समाज मनावर मोठा प्रभाव टाकण्याचे काम यामधून होत असते. दैनंदिन घडामोडींवर भाष्य करणारी व्यंगचित्रे सामाजिक प्रबोधनाचे काम करत असतात. सर्वसामान्यांनाही ही व्यंगचित्रे पटकन कळू शकत असल्यामुळे ती सामाजिक संवादाची प्रभावी साधने बनली आहेत. आता या अभिव्यक्तीवरच्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहिलेलं आहे. यालाच एक किंवा अभिव्यक्तीचा प्रश्न आहे की आई कुटुंबाचा कणा असते, याबाबत तुमचे मत लिहा. आता इथं मी ज्या प्रकारे उत्तर लिहिलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीनं उत्तर लिहू शकता. पहा, आई ही आपल्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वरच असते.
आई आपल्यावर जीवापाड प्रेम करत असते. आई या शब्दामध्ये जी माया, प्रेम, वात्सल्य आहे, ती इतर कोणत्याच शब्दात नाही. आई संपूर्ण कुटुंबाचा आधार असते. पत्नी, आई, सून, भाऊजय, मामी अशा अनेक नात्यांमध्ये ती वावरत असते. या भूमिका पार पाडणे अवघड गोष्ट आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तिला विश्रांतीही भेटत नाही. घरातील सर्वांना काय हवे, काय नको हे सर्व तीच पाहत असते. कुणी घरात आजारी असेल तर तीच काळजी घेते. घरातील स्वयंपाक तीच करते. कपडे तीच धुते. घरातील सर्वच कामे ती विनातक्रार करीत असते. तिला स्वतःलाही वेळ देता येत नाही. इतरांच्या आनंदातच ती आपला आनंद मानते. आपल्या कुटुंबाची ती सर्वतोपरी काळजी घेते. उत्तम गृहिणी म्हणून आपली जबाबदारी पार पाडते. आपल्या मुलांचे सुख, आनंद, यश यामध्येच तिचा आनंद लपलेला असतो. आपल्यापेक्षा कितीतरी पटींनी आपली मुलं मोठी व्हावीत असं वाटणारी फक्त आईच असते. यासाठी कोणतेही काबाड कष्ट करायला ती नेहमी तयार असते. एक वेळ स्वतः उपाशी राहील, पण आपल्या मुलांना पोटभर जीव घालणारी आईच असते. सुई आपल्याला टोचली तरी वेदना आईला होतात. जगाच्या पाठीवर आपण कुठेही असलो तरी आपली काळजी करणारी आईच असते. घार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिल्लांपाशी अशी तिची अवस्था असते. आईचं नातं हे शब्दांतून उलगडून दाखवणं केवळ अशक्य आहे. ती कुटुंबाचा खरा कणा असते. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आता कृती 1 ई जी आहे ते अर्थात अपठित उतार्यावरती आहे आणि इथे सुद्धा आपल्याला हा अपठित गद्याचा उतारा जो आहे तो दिलेला आहे आणि हा काही उतारा पाठ्यपुस्तकातील नाही याची कल्पना तुम्हाला आहे. इथे जो उतारा दिलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि इथे यावरती जी काही कृती विचारलेल्या आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते तुमच्या लक्षात येईल. पहा इथे कृती करा असं म्हटलेलं आहे. 2 गुणांसाठी ही कृती आहे की फिरण्याच्या व्यायामाचे 2 परिणाम. इथे आपल्याला या उतार्याच्या आधारे हे 2 परिणाम लिहायचे आहेत. ते इथं कोणते आलेले आहेत परिणाम तर ते मी इथं लिहिलेले आहेत की आपले स्नायू आपले होतात, खुलतात आणि दुसरं वैशिष्ट्य दुसरा परिणाम लिहिलेला आहे शरीराचा सूर लागतो. अशा पद्धतीनं हे 2 परिणाम आपल्याला लिहायचे होते. इथं चौकटी पूर्ण करा अशी कृती दिलेली आहे आणि ही कृती अशी आहे की चालताना एका लयीत येणारे घटक. आता इथे आपल्याला या उतार्यामध्ये हे घटक 4 दिलेले आहेत की श्वास, पावलं, शरीर, मन. अतिशय सोप्या पद्धतीनं याच्यावरती कृती दिलेल्या असतात आणि 4 पैकी 4 आपल्याला गुण याच्यामध्ये मिळू शकतात. आता कशी उत्तर लिहायची हे जर तुमच्या लक्षात आलं तर नक्की त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये चांगलं स्कोरिंग जे आहे ते तुम्हा प्रत्येक विद्यार्थ्याला करता येऊ शकेल. आता विभाग दुसरा जो आहे तो पद्य विभाग आहे. आता याच्यामध्ये प्रश्न 1 अ जे आहे कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. इथे आपल्याला एक कविता दिलेली आहे. रंग माझा वेगळा नावाची कवी सुरेश भट यांची कविता आहे आणि याच्यावरती जी कृती दिलेली आहेत आपण पाठ्यपुस्तकातील ही कविता समोर ठेवा आणि इथे काय कृती विचारलेली तर त्याची उत्तरं काय लिहायची हे तुमच्या लक्षात येईल की पहा अतिशय सोपी कृती आहे. 1 पुढील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा आणि याच्यामध्ये य ओळ दिलेली आहे कवितेतली सर्वांमध्ये मिसळून माझे वेगळेपण जपतो. आता या अर्थाची कवितेतली ओळ कोणती आहे तर ती काव्य ओळ असं म्हणायचं आणि उत्तर लिहायचं. रंगुनी रंगांत साऱ्या रंग माझा वेगळा गुंतुनी गुंत्यांत साऱ्या पाय माझा मोकळा. आपल्याला र कृती दिलेली आहे. याच्यामध्ये आयुष्याने माझीच कार बरे फसकत केली या अर्थाची कवितेतली ओळ कोणती आहे तर ती काव्य ओळ आहे. आणि कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. अतिशय सोपी कृती आहे आणि आपल्याला इथं 2 पैकी 2 गुण सहजपणे मिळतात. इथे एका शब्दात उत्तरे लिहा असं म्हटलेलं आहे आणि य कृती दिलेली आहे. कवी सवे राहणारी अर्थात आसवे हा एकच शब्द लिहायचा इथे आणि र माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा अर्थातच इथं उत्तर येईल सूर्य. म्हणजे सोप्या कृती आहेत हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. इथं तिसरी अभिव्यक्तीची कृती आहे 4 गुणांसाठी की समाजात स्वतःचं वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात. सोदाहरण स्पष्ट करा. आता याचं उत्तर जे आहे ते आपण आपापल्या पद्धतीने लिहायचं आहे. पहा मी जे उत्तर लिहिलेलं आहे तुम्ही त्याप्रमाणे तुमचं उत्तर सुद्धा लिहू शकता. रंग माझा वेगळा या गझलेमध्ये कवी सुरेश भट यांनी इतरांपेक्षा आपला स्वभाव, आपले विचार, आपले व्यक्तिमत्व कसे वेगळे आहे हे सांगितले आहे. कवींनी ज्या प्रकारे आपले वेगळेपण जपले आहे त्याप्रमाणे आपल्यालाही समाजात स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात. माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला महत्त्व असते असा एक सुविचार आहे. जन्माला आल्यानंतर सर्वजण जगतच असतात त्याप्रमाणे आपणही जगू शकतो, परंतु आपल्या जन्माची व आपल्या जाण्याची नोंद जगाने घ्यावी असे आपले जगणे असले पाहिजे. त्यासाठी स्वतःबरोबरच इतरांसाठीही जगण्याची कला आत्मसात करता आली पाहिजे. बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी, सिंधुताई सपकाळ यांनी अनाथ मुलांसाठी अत्यंत निस्वार्थीपणे आपले जीवन उपयोगात आणले. पोपटराव पवार यांनी हिवरे बाजारला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. राजस्थानमध्ये डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी केलेले पाणी व्यवस्थापन असो की मेधा पाटकर यांचे नर्मदा बचाव आंदोलन यामधून सर्वसामान्यांसाठी काहीतरी करण्याची त्यांची तळमळ
आपल्या लक्षात येते. आपले जगणेही अशाच प्रकारचे असेल तर जीवन सार्थकी लागेल. आपली तत्वनिष्ठा, नीतिमत्ता, सामाजिक भान यांना आपल्या जीवनात महत्त्व दिले पाहिजे. बेरोजगारांसाठी रोजगाराच्या वाटा निर्माण करणे, शेतकऱ्यांच्या समस्यांवर उपाय शोधणे, भ्रष्टाचारातून सर्वसामान्य लोकांना मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणे, सार्वजनिक स्वच्छतेचे उपक्रम राबवणे, गरिबी दूर करणे यांसारख्या गोष्टींमध्ये तरुणांची फार मोठी आवश्यकता आहे. आपले जगणे इतरांसाठी कारणे लावण्यातला आनंद खूप मोठा असतो. यामधून समाजामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण होत असते. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. इथे आकृती दिलेली आहे या प्रश्न दुसऱ्यामध्ये, की पुढील ओळींचा अर्थ स्पष्ट करा. आणि आपल्याला इथे 4 ओळी दिलेल्या आहेत. पहा, रे थांब जरा आषाढ घना या कवितेतल्या ह्या ओळी आहेत, की कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठकगांचा मधुगानाने आणि शहारा तृणपर्णा. आता याचं उत्तर आपल्याला अशा प्रकारे लिहिता येईल. रे थांब जरा आषाढ घना या कवितेत कवी बा भ बोरकर आषाढ महिन्यातील पाऊस, पावसानंतरचा निसर्गातील चैतन्यमय बदल याचे अतिशय सुंदर वर्णन वरील ओळीत त्यांनी केलेलं आहे. वरील ओळीतून कवी सांगतात की आषाढात बरसणारा पाऊस थोडी उघडीप देतो. अशा वेळी सकाळची सूर्यकिरणे जेव्हा शेतावर पडतात तेव्हा पौष्टिक दुधाने भरलेले कणीस दिसते. फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला असतो. अशा चैतन्यमयी वातावरणाने पक्ष्यांच्या गळ्यातले मधुर सूर ऐकून गवताच्या पात्यांच्या अंगावर शहारे फुलतात. असे आषाढातील पावसाचे, निसर्गाचे नयनरम्य वर्णन या कवितेत आपणास पाहावयास मिळते. अशा पद्धतीनं आपण या ओळींचा अर्थ स्पष्ट करायचा आहे. आता इथे ही कृती दिलेली आहे पद्य विभागातली, की खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा. आणि इथे काव्य सौंदर्यावरची पहिली कृती आहे आणि याला एक किंवा कृती आहे, ते आपण पुढे बघू. इथे बघा, काव्य सौंदर्यासाठी या ओळी दिलेल्या आहेत. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला, दार उघडून आत घेण्याचेही भान नाही ग तुला, बागेतली ती अडलड जाई ही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून, पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी. आता वरील ओळींतील भावसौंदर्य स्पष्ट करा अशी ही कृती आहे. आपण याचं उत्तर या प्रकारे लिहू शकतो. आरशातली स्त्री या कवितेतून कवयित्री हिरा बनसोडे यांनी स्त्रीच्या आयुष्यातील स्थित्यंतराचा वेध घेतला आहे. स्त्री अंतर्बाह्य कशी बदलते याचे चित्र नेमकेपणानं रेखाटले आहे. स्त्री जीवनातील व्यथा व्यक्त केली आहेत. आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, तू अंतर्बाह्य बदलली आहेस, पूर्वीची तू आता उरलेली नाहीस. सर्वत्र बहर पेरणारी अशी तू नवयौवना होतीस, आता मात्र तू संसारात गुरफटून गेल्यामुळे अबोल बनली आहेस. संसारातील वेदना मूकपणाने सहन करत जगते आहेस. तुझ्या अंगणात प्रेयस चांदण्यासारख्या मुलायम आठवणी तुझी वाट पाहतायत, परंतु मनाचे दार उघडून त्यांना आत घेण्याचे भानही तुला नाही. पूर्वी बागेत तू अल्लडपणे बागडायचीस, त्यावेळी तुझ्यासोबत असलेली जाई आता तुझी वाट बघून पेंगुळले. तुझ्यातील स्त्रीसुलभ भावना दडपून टाकून एखाद्या प्राण हरपलेल्या कठोर पुतळीसारखी तुझी अवस्था झाली आहे. कवयित्रीने स्त्री पारंपरिकतेची बंधने स्वीकारून बदलत जाते हा विचार मांडताना वापरलेल्या वाट पाहणारी प्रेयस चांदणे, पेंगुळलेली अल्लड जुई यांसारख्या प्रतिमा समर्पक आहेत. यातून नेमकेपणानं बदललेल्या स्त्रीचं चित्र आपल्यासमोर उभे राहते. अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी या प्रतिमेतून स्त्रिया मनातील दुःख व्यक्त न करता सर्व काही सहन करीत असतात असा आशय व्यक्त झालाय. अशा पद्धतीनं आपण या ओळींचं भावसौंदर्य लिहायचं आहे. याला एक और प्रश्न दिलेला आहे किंवा, आणि हा आहे रसग्रहणावरचा. त्यासाठी ओळी आपल्याला दिलेल्या आहेत रोज मातीत या कवितेतल्या. उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागे उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मिग नांदते बाई नांदते. वरील ओळींचं रसग्रहण करा. आता याचं उत्तर आपल्याला आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये या आधारे करायचं आहे. पहा, आशय सौंदर्यामध्ये या ओळींविषयी आपल्याला लिहिता येईल. रोज मातीत या कवितेत कवयित्री कल्पना दुधाळे यांनी रोज मातीत राबणाऱ्या कष्टकरी शेतकरी स्त्रीचे मनोगत व्यक्त केले आहे. आपला संसार उभा करण्यासाठी रोज घाम गाळून हिरव्यागार पिकांनी नटलेल्या शेतीचे स्वप्न प्रत्यक्षात आणणाऱ्या शेतकरी स्त्रियांच्या भावभावनांचे वर्णन हृदयाला भिडणारे आहे. या ओळींचं काव्य सौंदर्य पहा. शेतात करावी लागणारी सर्वच कामे कष्टाची असतात. उन्हातानाची पर्वा न करता दिवस रात्र शेती कसावी लागते. या कवितेतील स्त्री शेतातील सर्व कामे मनापासून करते. वाफ्यांमध्ये कांद्याची तरू लावणे असो, ऊसाची कांडी मातीत दाबून लावणी करणे असो, झेंडूची फुले तोडणे असो, सर्वच कामे अतिशय कष्टाने ती करते. तिच्या घामातूनच हिरवीगार पिके आनंदाने डुलायला लागतात. फुललेली शेती ही तिच्या कष्टाचे फळ आहे. हिरव्या शेतीचं स्वप्न तिच्या अथक प्रयत्नातून साकार झाले आहे. खोल विहिरीतून पाणी शेंदून पिकांना देण्याचं काम ती करते. आपला ओढग्रस्त संसार सावरण्यासाठी रोज मातीत नांदणारी अशी ही कष्टकरी स्त्री आहे.
यावरचं भाषा सौंदर्य आहे. या कवितेची भाषाशैली भावनेला आवाहन करणारी आहे. शेतकरी स्त्रीचे संवेदनशील मन कवितेतून सहजपणे व्यक्त झाले आहे. तिच्या मनोगतातून तिच्या कष्टप्रद जीवनाचे दर्शन होते. अतिशय साध्या सोप्या शब्दांमध्ये कवयित्रीने कष्टकरी स्त्रीचे चित्र रेखाटले आहे. हे शब्दचित्र साकारताना लोकगीत हा पारंपरिक गीतप्रकार निवडलाय, त्यामुळे हे चित्रण अतिशय प्रभावी झाले आहे. गेयता हे या कवितेचे खास वैशिष्ट्य आहे. हिरवं होऊन मागे उरणे, रोज मातीत नांदणे या प्रतिमा आपल्या मनाचा ठाव घेतात. या कवितेतील कष्टकरी स्त्रीच्या वर्णनातून शेतात कराव्या लागणाऱ्या काबाड कष्टाची जाणीव होते. शेतकऱ्यांच्या कष्टप्रद आयुष्याचे समर्पक वर्णन करण्यात ही कविता यशस्वी ठरली आहे. अशा प्रकारे दिलेल्या ओळींचं रसग्रहण आपल्याला या 3 मुद्द्यांच्या आधारे लिहायचं असतं. आता आपण पुढील विभागाकडे जाणार आहोत. विभाग 3 कथा. याच्यामध्ये प्रश्न दुसरा अ जो आहे, तर पुढील उतार्याच्या आधारे सूचनांनुसार कृती करा असं सांगितलेलं आहे. आणि आपल्याला जो उतारा दिलेला आहे, तर तो उतारा आपल्या कथा विभागामध्ये जो तात्विक भाग दिलेला आहे त्याच्यामध्ये पहा, मराठी कथा विलक्षण मनोरंजक आहे. इथपासून ते या संस्कार क्षमतेच्या वैशिष्ट्यांमुळेच तर कथेतून सद्गुणांचे पाथेय देता येते, इथपर्यंतचा हा उतारा तुम्ही पुस्तक समोर ठेवून पहा, म्हणजे तुम्हाला याच्यावरच्या कृतींची उत्तरं नेमकी काय लिहायची हे लक्षात येऊ शकेल. पहा, इथे प्रश्न 1 दिलेला आहे. एका वाक्यात उत्तरे लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मराठीत सर्वाधिक वाचल्या जाणाऱ्या वाङ्मय प्रकाराचे नाव लिहा. अर्थात उतार्याच्या आधारे याचं उत्तर आहे कथा हा मराठीत सर्वाधिक वाचला जाणारा वाङ्मय प्रकार आहे. याच्यावरचा र हा दुसरा प्रश्न आहे की कथेची मुख्य वैशिष्ट्ये लिहा. आता याचं उत्तर आहे मनोरंजकता हे कथेचे मुख्य वैशिष्ट्य आहे. याच्यावरती प्रश्न दुसरा आहे, कथेच्या माध्यमातून वाचकांच्या मनावर केले जाणारे मूल्य संस्कार लिहा. 2 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. उतार्याच्या आधारे आपल्याला याचं उत्तर सहजपणे लिहिता येतं. पहा, याचं उत्तर आहे मनोरंजनाबरोबरच मनावर संस्कार करण्याचे काम कथा करते. कथा प्रेरणा, स्फूर्ती, बोध, ज्ञान देते. मानवता, सत्य, समता, न्याय, स्वातंत्र्य, औदार्य, धैर्य, श्रमनिष्ठा, संवेदनशीलता, दया, सहकार्य अशा मूल्यांचा संस्कार कथा करते. कथेतील पात्रांकडून चांगल्या वाईट प्रसंगांना कसे सामोरे जावे, विशिष्ट प्रसंगात कसे वागायला हवे याची कल्पना जाणीव होते. मानवी मूल्यांची कदर करणारे अनेक पात्रे कथांमधून भेटत असतात. सामान्य माणूसही आपल्या चांगल्या गुणांमुळे कितीतरी मोठा होऊ शकतो हे बोधकथांद्वारे मनावर ठसवता येते. कथेतील या संस्कार क्षमतेच्या वैशिष्ट्यामुळे वाचकाला जीवन जगण्याचा व जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळतो. अशा पद्धतीनं आपण या उतार्यावरची प्रश्नांची उत्तरे जी आहेत तर ती लिहायची आहेत. आता प्रश्न कथेवरचा आ आहे, तो म्हणजे पुढीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. त्यातील एक कृती दिलेली आहे. एकूण 6 गुणांसाठी या कृती आहेत. पहा, अनुचित समाज समजून घेण्यामागची भूमिका स्पष्ट करा. साधे सोपे प्रश्न असतात कथेवरचे. आपण कथा जर समजून घेतली तर आपल्याला उत्तरं व्यवस्थित लिहिता येतात. पहा, याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. प्रसिद्ध कथालेखक व.पु. काळे यांची शोध ही एक सुंदर कथा आहे. या कथेची नायिका अनुला समाजात मिसळण्यासाठी, माणसे समजून घेण्यासाठी 5 वर्षे स्वतंत्र राहायची आहे. तिला समाज, माणसे समजून घ्यायची आहेत. अनुला स्वतःचे अनुभव स्वतःच जमा करायचे आहेत. त्यासाठी समाजात मिसळण्याचा तिने निर्णय घेतला आहे. समाजात मिसळल्याशिवाय समाज समजत नाही आणि व्यक्तीही कळत नाहीत असं ती म्हणते. ती समाजातील माणसे, त्यांचं वागणं समजून घेण्यासाठी स्वतंत्र बुद्धीने विचार करणार आहे. स्वतःच्या बुद्धीवर इतरांचा प्रभाव तिला मान्य नाही. व्यक्ती व समाज यांच्या नात्यातील नेमके सत्य जाणून घेण्यासाठी तिला नोकरी करायची आहे. यासाठी ती नर्सचा पेशा स्वीकारणार आहे. नर्स होण्यामागचं कारण सांगताना ती म्हणते की इस्पितळ आणि पेशंट हे विश्व असं आहे की सुख आणि दुःख इथे खऱ्या स्वरूपामध्ये भेटतात. जीवनाचे खरे स्वरूप इथे पाहायला मिळते. माणसाच्या भावभावना कळतात. माणूस कळतो. डॉक्टरपेक्षा नर्स पेशंटच्या वेदना, त्यांचे भावजीवन अधिक समजून घेऊ शकते. पेशंटचा ताप व मनस्ताप या दोन्ही गोष्टींचं निवारण ती करते. अनुने समाज समजून घेण्यासाठी या सर्व गोष्टींचा विचार करून नर्सची नोकरी करण्याचा विचार केला. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. याच्यामध्ये र कृती आहे, बोर्डिंगमधील मुलांचे बापू गुरुजींबद्दलचे प्रेम तुमच्या शब्दांत लिहा.
डॉक्टर प्रतिमा इंगोले यांच्या गडी या कथेचे नायक बापू गुरुजी आहेत. त्यांनी गावाच्या प्रगतीसाठी आपले जीवन समर्पित केले होते. त्यांनी गावातील मुलांच्या शिक्षणासाठी केलेले कार्य मोलाचे आहे. मुलांसाठी त्यांनी गावात बोर्डिंग सुरू केले होते. या बोर्डिंगमधील मुलांवर गुरुजींची माया होती. मुलांचंही गुरुजींवर खूप प्रेम होतं. गुरुजींच्या शब्दाला खूप मान होता. सर्व विद्यार्थी त्यांचा शब्द खाली पडू देत नसत. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण वागत होते. गुरुजीही या मुलांसाठी खूप कष्ट घ्यायचे. रोज रात्री मुलांना कंदिलाच्या प्रकाशात घेऊन बसत. त्याचा अभ्यास घ्यायचे. पहाटे उठूनही अभ्यास घ्यायचे. जेव्हा गुरुजींचा मुलगा वारला तेव्हा मुले धाय मुकलून रडली होती. 7वी पास झाल्यानंतर विद्यार्थी साहजिकच शाळा सोडत असत. यातील काही मुलांना गुरुजींनी अन्य गावच्या शाळांमध्ये शिक्षकाची नोकरी मिळवून दिली होती. आपली उदरनिर्वाहाची सोय गुरुजींनी करून दिल्याची जाणीव या विद्यार्थ्यांना होती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते आठवणीने गुरुजींना भेटत, श्रीफळ देऊन त्यांच्या पाया पडत, त्यांचा आशीर्वाद घेत आपापल्या गावी निघताना ते गुरुजींना आपल्या गावी येण्याचा आग्रह करीत. बापू गुरुजींमुळे अनेक मुलांना शिक्षण घेता आले. त्यांच्यामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे सामर्थ्य निर्माण झाले. त्यामुळेच सर्व विद्यार्थ्यांचे गुरुजींवर मनापासून प्रेम आहे. इथे ल कृती आहे. अनु या व्यक्तिरेखेबद्दल थोडक्यात लिहा. याचं उत्तर असं आहे. प्रसिद्ध कथालेखक व पु काळे यांची शोध ही वैशिष्ट्यपूर्ण कथा आहे. या कथेची नायिका अनु ही कथेतील प्रमुख व्यक्तिरेखा आहे. अतिशय संवेदनशील, समाजशील, स्वतंत्र विचार करणारी अशी ही अनु दीर्घकाळ आपल्या लक्षात राहील अशी आहे. लहानपणापासूनच ती धीट, स्वतंत्र व आक्रमक विचारांची आहे. तिच्या बोलण्यावरून आपल्याला ती फटकळ स्वभावाची, वडीलधाऱ्यांशी तुटकपणे वागणारी आहे असे वाटते. परंतु कथा वाचल्यानंतर अनुचं व्यक्तिमत्व किती परिपक्व आहे हे आपल्या लक्षात येते. आपल्याला स्वतःचा मेंदू आहे. आपण स्वतंत्रपणे विचार करायला हवा. इतरांच्या प्रभावाखाली येऊन त्यांच्या विचारांप्रमाणे वागणे तिला पटत नाही. आई वडील अथवा इतर नातेवाईक आज जसा विचार करतात तसेच आपण वागणे तिला मान्य नाही. आपल्या बुद्धीने आपल्याला योग्य तो निर्णय घेता येण्याचे स्वातंत्र्य तिला महत्त्वाचे वाटते. स्वतःचे आयुष्य आपल्या विचारांप्रमाणे जगायचे ती ठरवते. स्वतःच्या नजरेने जगाचे मूल्यमापन करता आले पाहिजे. त्यासाठी तिला स्वतःची नजर घडवायची आहे, तेही संसारात पडण्यापूर्वी. जगाचा अनुभव घेण्यासाठी, समाजात मिसळण्यासाठी, माणसे समजून घेण्यासाठी अनुला 5 वर्षे स्वतंत्र राहायचे आहे. त्यासाठी आपल्या वडिलांकडे ती 5 वर्षे स्वतंत्र राहण्याची परवानगी मागते. ती नर्सची नोकरी करणार आहे. यामागे तिचा सेवाभावी दृष्टिकोन आहे. डॉक्टरपेक्षा नर्स पेशंटच्या वेदना, त्यांची भावजीवन अधिक समजून घेऊ शकते. पेशंटचा ताप व मनस्ताप या दोन्ही गोष्टींचं निवारण ती करते आणि म्हणूनच नर्सची नोकरी करण्याचा विचार तिने केला होता. प्रत्यक्ष नोकरी करताना तिने आपल्या सेवावृत्तीने सर्वांची मने जिंकली. आपले व्यक्तिमत्व आपल्या विचारांप्रमाणे घडवू पाहणारी अशी ही अनु वाचकांच्या मनात कायम लक्षात राहते. आता यातला शेवटचा प्रश्न आहे. या 4 प्रश्नांपैकी 2 प्रश्नांची उत्तरं आपण लिहायची असतात. इथे पहा, व गडी या कथेच्या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. डॉक्टर प्रतिमा इंगोले यांची गडी ही कथा वाचल्यानंतर या कथेचे शीर्षक अर्थपूर्ण असल्याचे लक्षात येते. गडी म्हणजे गावातील लहान भुईकोट किल्ला, गावातील मातीचा किल्ला असेही म्हणता येईल. ही गडी म्हणजे पूर्वीचं गावातील सत्ता केंद्र. इथूनच गावचा कारभार पाहिला जायचा. सबंध गावाला गडीचा आदर असायचा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र गडीचे महत्त्व कमी होऊ लागले. तिने आपले सत्तास्थान गमावले तरीही गावाला तिचा आधार होता. उन्हा पावसाला तोंड देत गडी भक्कमपणे उभी होती. परंतु काळ जसा सरकत चालला तशी गडी खचत चालली. तिची थोडी थोडी पडझड सुरू झाली. गावातील उचापती लोकही गडी कोसळण्याची वाटच बघत होते. गडी खालची पांढरी माती त्यांना हवी होती. ते विळ्याने हळूहळू जमीन उकरत होते. गावाला चांगल्या दिशेने घेऊन जायच्या ऐवजी उचापती लोकांनी वाईट दिशेला गावाला ढकलून दिले. गावाचा विकास थांबला. जे गडीचे झाले तेच गावाचेही झाले. गडी ही कथा या गावातील स्थित्यंतराचे, पडझडीचे वर्णन करते. गावाची जशी पडझड झाली तशीच गडीचीही झाली. हीच अवस्था बापू गुरुजींचीही झाली आहे. गाव बापू गुरुजी यांच्या कोसळण्याची, पडझडीची गडी ही कथा आहे आणि म्हणूनच या कथेला दिलेले गडी ही शीर्षक योग्य आहे. अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरं आपण लिहायची आहेत. आता विभाग 4 आहे तो उपयोजित लेखनाचा. याच्यामध्ये पुढील प्रश्न 4था आहे तर 3 चुकून झालेला आहे. पुढीलपैकी कोणतेही 2 कृती सोडवा 4 गुणांसाठी. इथे आपल्याला जे प्रश्न दिलेले आहेत ते एकूण 4 प्रश्न असतात. त्यापैकी आपल्याला 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. इथे बघा, मुलाखतीचे विविध प्रकार थोडक्यात लिहा असा पहिला प्रश्न आपल्याला या बोर्डाच्या 2024च्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला आहे. याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. मुलाखतीचं स्वरूप विविधांगी स्वरूपाचे असते. एका वेळी एक व्यक्ती दुसऱ्या एका व्यक्तीची मुलाखत घेते. तसेच एका वेळी एक व्यक्ती अनेक व्यक्तींचीही घेऊ शकते.
असते. फोनवरूनही मुलाखत घेतली जाऊ शकते. मुलाखत ही लिखित, मौखिक, ध्वनिमुद्रित, प्रकट अशी विविध प्रकारची असते. मुलाखती विचारप्रवर्तक, भावनाप्रधानही असतात. श्रोत्यांचे कुतूहल शमवणाऱ्या, एखाद्या विषयाच्या सर्व बाजू स्पष्ट करणाऱ्या, वाङ्मयीन सौंदर्य उलगडून दाखवणाऱ्या, पुढील पिढ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या अशा विविध प्रकारच्या मुलाखती असतात. ज्यांच्याकडे काही आगळेवेगळे सांगण्यासारखे आहे अशा सामान्य माणसापासून ते असामान्य कार्य करणाऱ्या व्यक्तींची मुलाखत घेतली जाऊ शकते. दुसरा प्रश्न आहे, माहिती पत्रकाची गरज विशद करा. माहितीपत्रक प्रभावी व परिणामकारक असेल तर वाचक ते माहितीपत्रक चुरगाळून फेकून न देता जपून ठेवतो. असे उपयोगिता मूल्य असणे ही उत्तम माहितीपत्रकाची ओळख असते. भाजीपाला विक्रेत्यापासून ते करोडो रुपयांचा व्यवसाय करणाऱ्या सर्वांनाच माहितीपत्रकाची गरज असते. खेळणी, किराणा माल, दिवाळी अंक, पुस्तके, स्टेशनरी, हॉटेल्स, डायनिंग हॉल, मंगल कार्यालये, फर्निचर, विद्युत उपकरणे, औषधे, वाहने, कारखाने, दूध दुभते अशा सर्वच उत्पादनांची माहिती माहितीपत्रकातून मिळत असते. उत्पादनाची विश्वासार्हता ग्राहकांच्या मनात निर्माण करण्याचे काम माहितीपत्रक करते. ग्राहकाला उत्पादनाकडे आकर्षित करण्यामध्ये माहितीपत्रक महत्त्वाची भूमिका पार पाडते. उत्पादन, वस्तू, सेवा यांची सविस्तर माहिती, वैशिष्ट्ये, वेगळेपण ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रकाची उपयुक्तता महत्त्वाची असते किंवा आहे. तिथं तिसरा प्रश्न आहे की अहवालाची आवश्यकता स्पष्ट करा. अहवाल लेखन हा कोणत्याही संस्थेचा महत्त्वाचा अधिकृत दस्तऐवज असतो. संस्थेच्या वाटचालीचा तो वास्तवदर्शी आरसा असतो. सर्व प्रकारच्या लहानसहान नोंदी यामध्ये केलेल्या असतात. संस्थेच्या भविष्यकालीन वाटचालीमध्ये हा अहवाल मार्गदर्शक ठरत असतो. संस्थेची सद्यस्थिती, कार्यक्रम, समारंभ यांच्या नोंदी विश्वसनीय असतात. यातील माहितीचा उपयोग करून भविष्यातील ध्येय धोरणे ठरवता येतात. संस्थेची पुढील वाटचाल काय असावी हे ठरविण्यात अहवाल उपयुक्त ठरतो. संस्थेचा विकास, परंपरा यांची माहिती मिळते. विविध संस्था, लघु उद्योग, मोठमोठे उद्योगधंदे आणि ग्रामपंचायत ते महानगरपालिका अशा सर्वच ठिकाणी होणाऱ्या घडामोडींना अधिकृतता प्राप्त व्हावी यासाठी अहवालाची गरज असते. एखाद्या समस्येच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी अहवाल महत्त्वाचा ठरतो. सार्वजनिक क्षेत्रात एखादा महत्त्वाकांक्षी उद्योग किंवा उपक्रम सुरू करायचा असेल तर अगोदर त्या संदर्भात योग्य ती माहिती घेऊन अहवाल तयार करणे गरजेचे असते. अहवालातील माहिती निपक्षपाती व वास्तवतेवर आधारित असल्यामुळे भविष्यातील नियोजनासाठी त्याचा उपयोग होतो. यासाठी अहवाल जतन करून ठेवणे संस्थेसाठी उपयुक्त असते. याच्यावरती चौथा प्रश्न आहे, बातमीवर आधारित वृत्तलेखाचे स्वरूप लिहा. उत्तर आहे, एखाद्या घटनेच्या बातमीच्या संदर्भाने हा वृत्तलेख लिहिलेला असतो. घडलेल्या घटनेचा विस्ताराने विचार करून हा लेख लिहायचा असतो. जी बातमी वर्तमानपत्रात छापून आलेली असते तिच्यातील सर्व माहिती वृत्तलेखात नसते, तर त्या बातमीतील महत्त्वाच्या मुद्द्यांवर अशा वृत्तलेखात प्रकाश टाकला जातो. बातमीतील महत्त्वाच्या मुद्द्यांचे विश्लेषण केले जाते. त्या विषयाच्या संदर्भाने असलेली ताजी स्वतंत्र माहिती असते. अनेकदा तज्ज्ञांशी बोलून घटनेचा तळ गाठून लेखन करावे लागते. त्यामुळे वाचकांना नवे काही मिळाल्याचा आनंद होतो. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, शहरी, ग्रामीण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, राजकीय अशा विविध विषयांवर वृत्तलेख लिहिला जातो. उदाहरणार्थ जागतिक तापमान वाढ. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. याच्यावरती कृती आहे उपयोजित लेखनावरती. इथे सुद्धा आपल्याला 4 कृती दिलेल्या असतात आणि त्यापैकी 2 कृती सोडवायच्या असतात आणि प्रत्येक कृती 5 गुणांसाठी असते. इथे आपल्याला मुद्दे सुद्धा दिलेले असतात. पहा, पहिली कृती आहे, पुढील मुद्द्यांच्या आधारे मुलाखत कशी घ्यावी ते थोडक्यात लिहा. इथे मुलाखतीची सुरुवात, मुलाखतीचा मध्य, दिमागदार संवाद, मुलाखतीचा समारोप, श्रोत्यांपर्यंत मुलाखत पोहोचवणे अशा पद्धतीचे मुद्दे आहेत. आपण याचं उत्तर लिहूया. पहा, मुलाखतीची सुरुवात हा पहिला मुद्दा आहे. मुलाखतीचा प्रारंभ आकर्षक, चटपटीत, थेट श्रोत्यांच्या, वाचकांच्या मनाला जाऊन भिडणारा असावा. त्यामुळे वेल बिगन इज हाफ डन याप्रमाणे वाचक सुरुवातीपासून मुलाखतीच्या श्रवणात व वाचनात गुंतून जाईल. अगदी सहजपणे, नैसर्गिकपणे, कृत्रिमतेचा जराही स्पर्श न करता मुलाखतकाराने मुलाखतीची केलेली सुरुवात प्रभावी ठरते. मुलाखतीचा मध्य. मुलाखतकाराच्या एकेका प्रश्नाने मुलाखतदात्याचे व्यक्तिमत्व, त्याचे कार्यकर्तृत्व उलगडत जाते. हळूहळू मुलाखतीच्या सर्वोच्च बिंदूकडे अग्रेसर होत जावी. विषयाचे, व्यक्तिमत्वाचे, विचारधारेचे सर्व कंगोरे समोर आले पाहिजेत. त्याचप्रमाणे मुलाखतीच्या या टप्प्यावर मुलाखत घेणाऱ्याने मुलाखत देणाऱ्याला जास्तीत जास्त वेळ द्यावा. त्याला अधिक व्यक्त होऊ द्यावे. मुलाखतदात्याचा उत्साह वाढवावा. याच टप्प्यावर एकूण मुलाखतीतील सर्वात जास्त महत्त्वाचे, विषयाशी थेट संबंधित असे प्रश्न विचारावेत. मुलाखतीच्या माध्यमातून लोकांना जे द्यायचे आहे ते याच टप्प्यात द्यायचे आहे. दिमागदार संवाद. मुलाखतकार विविध प्रश्नांच्या माध्यमातून मुलाखतदात्याला बोलते करतो. त्याचे ते कौशल्य असते. प्रश्नोत्तरांची रंगीबेरंगी फुले मुलाखतीच्या धाग्यात गुंफली की ती एक सलग दिमागदार संवाद होऊन जाते. प्रश्नांतून उत्तरे, उत्तरांतून प्रश्न, प्रश्नांची उत्तरे, उत्तरांचे प्रश्न यामधून मुलाखतदात्याच्या व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडत जातात. मुलाखतीचा समारोप. मुलाखतकार आपल्या कौशल्याने मुलाखत श्रवणीय बनवू शकतो. त्यासाठी आकर्षक
सुरुवात जशी महत्त्वाची असते तसाच परिणामकारक समारोपही महत्त्वाचा असतो. मुलाखत जास्त वेळ सुरू राहिली तर ती रटाळ बनू शकते. यासाठी मुलाखत योग्य वेळी संपणे ही आवश्यक आहे. मग मुलाखत संपण्याची योग्य वेळ कोणती? तर मुलाखत अशीच सुरू राहावी, ती संपूच नये असं श्रोत्यांना वाटत राहिलं पाहिजे. अशाच अनपेक्षित क्षणी श्रोत्यांना जराही अंदाज लागू न देता ती समारोपाच्या टप्प्यावर आणावी. मुलाखतकाराने मुलाखतीचे संपूर्ण सार आपल्या उत्तम निवेदनाने श्रोत्यांसमोर पोहोचवावे. आपल्याला भरभरून ऐकायला मिळाल्याचं समाधान श्रोत्यांना मिळावेच, परंतु बाहेर जाताना मुलाखतीतील अविस्मरणीय संवाद मनात आठवत श्रोते बाहेर पडले की समजावे मुलाखत यशस्वी झाली. थोडक्यात मुलाखतीचा समारोपही श्रोत्यांच्या लक्षात राहील असा असावा. श्रोत्यांपर्यंत मुलाखत पोहोचणे. मुलाखतीला श्रोत्यांचा दिलखुलास मिळालेला प्रतिसाद महत्त्वाचा असतो. ज्या हेतूने श्रोते मुलाखत ऐकण्यासाठी येतात तो हेतू मुलाखतीतून पूर्ण झाला पाहिजे. मुलाखतीतील प्रसंग, विचार, भावना थेट श्रोत्यांच्या मनापर्यंत पोहोचायला हवी. मुलाखतीनंतर पुन्हा कधी असाच वैखरीचा यज्ञ होणार असेल तर यायचेच असा निश्चय मनोमन करून श्रोते बाहेर पडले पाहिजेत. असा प्रतिसाद मिळालेल्या मुलाखती संस्मरणीय ठरतात. आता दुसरी कृती आहे याच्यावरती. पुढील मुद्द्यांचा परामर्श घेऊन माहितीपत्रक सुंदर कसे बनवता येईल ते स्पष्ट करा. इथे पहा, माहितीला प्राधान्य, माहितीची उपयुक्तता, माहितीचे वेगळेपण, आकर्षक मांडणी, भाषाशैली हे मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. पहा, याचं उत्तर आपण या प्रकारे लिहूया. मुद्द्यानुसार माहितीला प्राधान्य. नावाप्रमाणेच माहितीपत्रकात माहितीला सर्वात जास्त प्राधान्य दिले जाते. ज्या हेतूने माहितीपत्रक तयार केले जाते त्या हेतूशी सुसंगत अचूक माहिती दिली जाते. ही माहिती आटोपशीर, संक्षिप्त असावी. संस्थेशी संबंधित अत्यावश्यक आणि कायदेशीर माहिती, उदाहरणार्थ संस्था नोंदणी क्रमांक, नोंदणी दिनांक, दूरध्वनी क्रमांक, ईमेल, वेबसाईट, संस्थेचे बोधचिन्ह, घोषवाक्य, पत्ता, कामकाजाची वेळ इत्यादी माहितीपत्रकात दिली गेलीच पाहिजे. माहितीपत्रकातील माहिती वस्तुनिष्ठ, सत्य, वास्तवच असली पाहिजे. उपयुक्तता. माहितीपत्रक प्रभावी व परिणामकारक असेल तर वाचक ते माहितीपत्रक चुरगाळून फेकून न देता जपून ठेवतो. माहितीपत्रकात वाचकाच्या म्हणजेच ग्राहकाच्या जिव्हाळ्याची माहिती दिली जाते तेव्हा माहितीपत्रकाला उपयोगिता मूल्य प्राप्त होते. असे उपयोगिता मूल्य जपणे ही उत्तम माहितीपत्रकाची ओळख असते. उत्पादनाची विश्वासार्हता ग्राहकांच्या मनात निर्माण करण्याचं काम माहितीपत्रक करते. उत्पादन, वस्तू, सेवा यांची सविस्तर माहिती, वैशिष्ट्ये, वेगळेपण ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रकाची उपयुक्तता महत्त्वाची आहे. वेगळेपण. उपलब्ध माहितीपत्रकापेक्षा वेगळे व वैशिष्ट्यपूर्ण माहितीपत्रक सर्वांचे लक्ष वेधून घेते. हे वेगळेपण माहितीपत्रकाच्या मजकुरात आणि रचनेत आणले पाहिजे. इतरांपेक्षा नवी, रोचक, उपयोगी माहिती देता आली येईल. ती वेगळा लेआउट, वेगळा आकार, वेगळी रचना आणि वेगळा दृष्टिकोन ठेवणे याद्वारे माहितीपत्रकात वेगळेपण आणता येईल. आकर्षक मांडणी. माहितीपत्रकातील माहितीची मांडणी आकर्षक असली पाहिजे. त्याचा कागद दर्जेदार असावा, छपाई रंगीत असावी, आकार योग्य असावा. माहितीपत्रकाचं शीर्षक, बोधवाक्य ठसठशीतपणे दिसणारे असावे. माहितीपत्रक पाहता क्षणी ते वाचावेच असे वाटले पाहिजे. भाषाशैली. माहितीपत्रकावर जो मजकूर छापला जातो तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या उत्पादनाची सविस्तर व विश्वासार्ह माहिती या मजकुराच्या आधारानेच लोकांपर्यंत पोहोचते. माहितीपत्रक केवळ पाहिले जात नाही तर ते वाचलेही जाते. ती वाचावेसे वाटावे यासाठी त्याची भाषा आकर्षक व वेधक असली पाहिजे. ती सोपी, मनाची पकड घेणारी, मनाला भिडणारी असावी. माहितीच्या आशयाला मध्यवर्ती स्थान असावे. भाषा पाल्लाळिक, अवास्तव असू नये. भाषाशैलीचा लोकांच्या मनावर होणारा परिणाम महत्त्वाचा असतो. लोकांना जोडणारी भाषाशैली असल्यास माहितीपत्रकाचा हेतू साध्य होतो. तिसरी कृती आपल्याला दिलेली आहे की पुढील मुद्द्यांच्या आधारे वृत्तलेख लिहिताना घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर लिहा. मुद्दे आहेत: वाचकांची अभिरुची, तात्कालिकता, विषयाचे वेगळेपण, वाचकांचे लक्ष वेधणे, वृत्तलेखनाची शैली. याचं उत्तर आहे वाचकांची अभिरुची. वर्तमानपत्रात लेखन करताना वाचकांची अभिरुची लक्षात घ्यावी लागते. वृत्तलेख वाचणारा वाचक शहरी की ग्रामीण भागातील आहे याचा विचार करावा लागतो. त्यानुसार वाचकांची गरज काय आहे हे लक्षात घेऊन विषय, भाषा, आशय, त्याची अभिरुची इत्यादींचा विचार करून लेखन केले तरच ते वर्तमानपत्र वाचकांच्या मनावर अधिराज्य करू शकते. तात्कालिक महत्त्व. वृत्तलेखाचे नियोजन करताना तात्कालिकतेचा विचार करावा लागतो. विशिष्ट निमित्ताने वृत्तलेख लिहिला जातो, त्यामागे तात्कालिक कारण असेल तर वाचक तो वृत्तलेख वाचतात. त्यासाठी त्याचे ताजेपण, समायोचितता साधली जाणे महत्त्वाचे असते. वेगळेपणा. वाचकांची उत्सुकता, जिज्ञासा समजून घेऊन वृत्तलेखाची वेगळेपण जपणे महत्त्वाचे असते. वृत्तलेखाच्या आराखड्याचा विचार करताना त्यामधील वेगळेपण लक्षात घेण्याची गरज असते. वाचकांचे लक्ष वेधणे. वृत्तलेखाच्या सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत वाचकांची उत्सुकता टिकवून ठेवणारा लेख असावा. त्यासाठी त्याचा योग्य आराखडा तयार केला जातो. त्यामध्ये वृत्तलेखाचा विषय, त्याची मध्यवर्ती कल्पना, शीर्षक, पोटशीर्षक,
विवेचन, त्यातील चित्रे, तक्ता, आलेख, नकाशा, छायाचित्रे या सर्वांचा विचार करावा लागतो. एक चित्र 1000 शब्दांचे काम करीत असल्याने आशयाला पूरक असे चित्र काढून घ्यावे लागते. कच्चे टिप्पण, संदर्भ तयार करून ठेवले तर वृत्तलेख लिहिणे सुलभ होते. उत्तम वृत्तलेख वाचकाचे लक्ष नक्कीच वेधून घेत असतो. वृत्तलेखाची शैली. वृत्तलेखाचा प्रारंभीचा भाग बातमीसारखा असतो. त्यातून वृत्तलेख कशावरती व का याचा उलगडा झाला पाहिजे. त्यानंतर मधल्या भागात सविस्तर विवेचन केले जाते. समारोपात वृत्तलेखात काय अपेक्षित आहे याचा विचार करावा लागतो. त्यामुळे वृत्तलेख लिहिताना भाषा सरळ, साधी व मनाला थेट भिडणारी असावी लागते. ज्या विषयावर वृत्तलेख लिहिला जातो त्यातून वाचकाची जिज्ञासा शमली गेल्यास तो वाचकांच्या पसंतीस उतरतो. आता प्रश्न 4 आहे. पुढील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये लिहा. वस्तुनिष्ठता व सुस्पष्टता, अहवाल लेखनाची विश्वसनीयता, लेखनातील सोपेपणा, शब्दमर्यादा, निपक्षपातीपणा. उत्तर आहे वस्तुनिष्ठता व सुस्पष्टता. कार्यालयात, संस्थेत झालेल्या कार्यक्रमांची, समारंभाची योग्य पद्धतीने सविस्तर नोंद ठेवणे म्हणजे अहवाल लेखन होय. संस्थेच्या कामकाजाचे प्रतिबिंब अहवालात पाहायला मिळते. अहवालाची महत्त्वाची वैशिष्ट्ये वस्तुनिष्ठता आणि सुस्पष्टता आहे. अहवालाच्या स्वरूपानुसार कार्यक्रमाचा हेतू, तारीख, वेळ, सहभागी व्यक्ती, विचार मांडणी, प्रतिसाद, सांख्यिकी माहिती, समारोप अशा आवश्यक त्या सर्व नोंदी यामध्ये करण्यात येतात. या नोंदी वस्तुनिष्ठपणे करणे आवश्यक असते. अहवालातील वाक्यरचना साधी, सोपी, स्पष्ट, सहज अर्थबोध होणारी असावी. स्वतःची मते, विचार अहवाल लेखकाला अहवालात मांडता येत नाहीत. विशिष्ट समारंभामध्ये, सभेमध्ये, संशोधनामध्ये जे पाहिले, अनुभवले, ऐकले याचेच खरेखुरे वर्णन अहवालात येणे आवश्यक असते. असा अहवाल भविष्यकालीन नियोजनासाठी उपयोगात येतो. विश्वसनीयता. विश्वसनीयता हे अहवालाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. अहवाल निपक्षपातीपणे लिहिला जातो. वास्तवदर्शी वर्णन हा अहवालाचा आत्मा आहे. विश्वासार्ह माहिती आणि तथ्यांच्या नोंदीमुळे अहवालाला विश्वसनीयता प्राप्त होते. या विश्वसनीयतेमुळेच अनेकदा गुंतागुंतीच्या समस्यांमध्ये असे अहवाल पुरावा म्हणूनही वापरले जातात. लेखनातील सोपेपणा. अहवालाच्या स्वरूपानुसार कार्यक्रमाचा हेतू, तारीख, वेळ, सहभागी व्यक्ती, विचार मांडणी, प्रतिसाद, सांख्यिकी माहिती, समारोप अशा आवश्यक त्या सर्व नोंदी अहवालात करण्यात येतात. या नोंदी वस्तुनिष्ठपणे करणे आवश्यक असते. लेखनात अतिशयोक्ती, नाट्यमयता, अलंकारिकता, अतिरंजितपणा असू नये. अहवालातील वाक्यरचना साधी, सोपी, स्पष्ट, सहज अर्थबोध होणारी, स्वाभाविक असावी. भाषाशैली विषयाला अनुसरून असल्यास तो अहवाल वाचनीय बनतो. उदाहरणार्थ चौकशी अहवालाची भाषाशैली, वार्षिक अहवालाची भाषाशैली ही त्या अहवालाच्या प्रकारानुसार असायला हवी. सर्व प्रकारचे मुद्दे मोजक्या शब्दांत अर्थपूर्ण रीतीने मांडणे अभिप्रेत असते. शब्दमर्यादा. कार्यक्रमाची सविस्तर मांडणी अहवालात करायची असल्याने शब्दमर्यादा हा घटक महत्त्वाचा मानला जातो. अहवालाच्या विषयावर, स्वरूपावर शब्दमर्यादा अवलंबून असते. सांस्कृतिक, क्रीडाविषयक, साहित्य इत्यादी प्रकारचे स्थानिक पातळीवरील अहवाल आटोपशीर असतात. सहकारी संस्थांचे वार्षिक सर्वसाधारण सभांचे अहवाल तुलनेने विस्तृत असतात. एखाद्या समस्येच्या, उपक्रमाच्या संदर्भात संशोधनात्मक अहवाल, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग व्यवसाय, सार्वजनिक सेवा यांच्या संदर्भातील अहवाल खूपच विस्ताराने लिहिले जातात. या प्रकारच्या अहवालांमध्ये भरपूर माहिती, आकडेवारी, निरीक्षणे, तपशील, निष्कर्ष नोंदवलेले असतात. एखाद्या समारंभाचा अहवाल 3-4 पृष्ठांचा असतो तर एखाद्या आयोगाचा अहवाल सुमारे 1000 किंवा अधिक पृष्ठांचा असू शकतो. निपक्षपातीपणा. अहवालाचा प्रकार, विषय कोणताही असला तरी निपक्षपाती लेखन हे अहवालाचे सामायिक वैशिष्ट्य असते. अहवाल लेखक कुठल्याही एका विचाराचा अवलंब करीत नाही. कार्यक्रमाचा हेतू, तारीख, वेळ, सहभागी व्यक्ती, विचार मांडणी, प्रतिसाद, समारोप यांच्या अचूक नोंदी यामध्ये केलेल्या असतात. काल्पनिक गोष्टी, लेखकाच्या मनातील विचार यांना अहवालात स्थान नसते. आपल्या मर्जीनुसार अहवाल लिहिणाऱ्याला लेखन करता येत नाही. स्वतःची एकांगी मते, एककल्ली विचार अहवालात आणता येत नाहीत. विशिष्ट समारंभामध्ये, सभेमध्ये, संशोधनामध्ये जे पाहिले, अनुभवले, ऐकले याचेच खरेखुरे वर्णन अहवालात येणे आवश्यक असते. वास्तवदर्शी लेखनाला अहवालात महत्त्वाचे स्थान आहे. आता पुढचा विभाग 5वा आहे की जो तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देतो. इथे व्याकरण व लेखन यामधील व्याकरण 10 गुणांसाठी आहे. प्रश्न 5 व्याकरण घटकांवर आधारित कृती. त्याच्यामध्ये पहिली य कृती आहे की ते अफाट पाऊस पडला काल. वरील वाक्याचे योग्य विधानार्थी वाक्य ओळखून लिहा. अर्थातच इथे पर्याय क्रमांक 3 काल खूप पाऊस पडला असं हे विधानार्थी त्याचं वाक्य आहे. आपल्याला र कृती दिलेली आहे. सूचनेनुसार सोडवा. चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात. होकारार्थी वाक्य आपल्याला करायला सांगितलेलं आहे. अर्थातच स्वस्त या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द आपण घेऊन हे वाक्य होकारार्थी बनवू शकतो. पहा, चैनीच्या वस्तू महाग नसतात म्हणजे चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात. अर्थ न बदलता आपल्याला काय करायचं आहे ते वाक्य रूपांतर करायचं असतं. प्रश्न याच्यातली दुसरी कृती आहे योग्य पर्याय निवडा. तो समासावरती आहे.
आहे खरे खोटे या सामासिक शब्दातील समास ओळखून लिहा. अर्थात खरे खोटे या सामासिक शब्दाचा विग्रह आहे खरे किंवा खोटे. अर्थातच तो समास आहे वैकल्पिक द्वंद्व समास आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. र आहे कमलनयन या सामासिक शब्दातील समासाचे नाव लिहा. अर्थातच कमळासारखे नयन म्हणजे हा कर्मधारय समास आहे. प्रश्न यातली तिसरी कृती आहे योग्य पर्याय निवडा. कलाकाराने शिल्प घडवले या वाक्यातील प्रयोग ओळखून लिहा. अर्थातच इथे कर्त्याला ने हा तृतीयचा विभक्ती प्रत्यय आहे आणि कलाकाराने शिल्पे घडवली म्हणजे इथं आपण जर कर्मशिल्प घेतलं आणि त्याचं जर वचन बदललं तर क्रियापदाचं रूप बदलतं म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. म्हणून इथं पर्याय क्रमांक 2 येणार आहे. र आहे भाव्य प्रयोग असलेले वाक्य शोधून लिहा. इथे आपल्याला 4 वाक्य दिलेले आहेत. इथे आपण जर बघितलं तर पहिलं वाक्य जे आहे इथे कर्ता सैनिक याला ने हा विभक्तीचा प्रत्यय आहे आणि कर्म शत्रू याला ला हा विभक्तीचा प्रत्यय आहे आणि रोखले हे एकारांत क्रियापद आहे आणि इथे आपल्याला लक्षात येईल की कर्ता आणि कर्म यांच्या लिंगवचनात बदल केला तरी क्रियापदाचं रूप बदलत नाही आणि म्हणून पहिलं वाक्य हे भावी प्रयोगाचं वाक्य आहे की सैनिकाने शत्रूला सीमेवर रोखले. आपल्या पाठ्यपुस्तकातीलच हे उदाहरण आहे. तुम्ही पाठ्यपुस्तकातील सर्व उदाहरणे काळजीपूर्वक पहा. इथे चौथं आपल्याला दिलेलं आहे प्रश्न योग्य पर्याय निवडा. होई जरी दुष्ट संग न पावती सज्जन सत्वभंग असून या सर्प सदा शरीरी झाला नसे चंदन तो विषारी. वरील वाक्यातील अलंकार ओळखून लिहा. अर्थात इथे जर आपण बघितलं तर एखादा विचार पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचं एखादं उदाहरण दिलं जातं तेव्हा अर्थातच तो अर्थांतरण्यास हा अलंकार असतो म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. या दानाशी या दानाहून अन्य नसे उपमान या वाक्यातील उपमेय ओळखायला सांगितलेलं आहे. अर्थात इथं उपमेय दान आहे आणि उपमान सुद्धा दानच आहे. इथे मी अनन्वय अलंकार हे नाव लिहिलेलं आहे पण याचं उत्तर जे आहे तर ते दान असं यायला पाहिजे. इथे पाचवा आहे पाचवी कृती मळब दूर होणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढील पर्यायांतून ओळखून घ्या. अर्थातच पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला शेवटी जे शब्दार्थ आणि वाक्प्रचार दिलेले आहेत प्रत्येक पाठावरील त्यामध्ये हा वाक्प्रचार आहे मळब दूर होणे. अर्थातच गैरसमज दूर होणे हे त्याचं उत्तर आहे. आता इथे आपल्याला त्याचा वाक्यात उपयोग करायला सांगितलेला आहे की मळब दूर होणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. पहा, शासनाने काढलेल्या आदेशामुळे लाडकी बहीण योजनेच्या नियमांबाबतचे नागरिकांच्या मनातील मळब दूर झाले. अशा पद्धतीनं आपण याचा योग्य तो वाक्यात उपयोग करायचा आहे. प्रश्न 5वा आहे तो निबंध लेखनाचा की आकृती आहे. प्रश्न 5वा पुढीलपैकी कोणत्याही एका विषयावर सुमारे 200 ते 250 शब्दांत निबंध लिहा. इथे आपल्याला 5 प्रकार दिलेले आहेत याचे निबंधाचे की पहाटेचे सौंदर्य विषय दिलेले आहेत, माझे आवडते शिक्षक, भ्रमणध्वनीचे किंवा मोबाईलचे मनोगत, सूर्य मावळला नाही तर, युग आहे माहिती तंत्रज्ञानाचे. मी इथं साधा सोपा विषय घेतलेला आहे माझे आवडते शिक्षक की जो सर्वांना लिहिता येईल. पहा इथं मी ज्या प्रकारे लेखन केलेलं आहे तसं तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती लेखन करू शकता. आई वडिलांनी इतकंच आपल्या जडणघडणीत शिक्षकांचे स्थान मोलाचे असते. नर्सरीपासून ते आतापर्यंतच्या शालेय जीवनात अनेक शिक्षकांना मी जवळून अनुभवले. या सर्व शिक्षकांप्रती माझ्या मनात नेहमीच कृतज्ञता राहील. या सर्व शिक्षकांमध्ये माझे आवडते शिक्षक मात्र घोरपडे सर आहेत. केवळ माझेच नव्हे तर अनेक विद्यार्थ्यांचे ते लाडके सर आहेत. घोरपडे सर म्हटलं की त्यांच्याविषयी किती बोलू आणि किती नको असा सर्वांचा अनुभव. आमच्या परिसरातील एका प्रसिद्ध शाळेतील घोरपडे सर हे एक आदर्श आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे. शाळेचा विषय निघाला की सर्वात जास्त घोरपडे सरांविषयीच आदराने बोलले जाते. यावरून ते केवळ माझेच नव्हे तर अनेकांचे आवडते शिक्षक होते आणि आजही आहेत ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते. गुळाच्या ढेपेभोवती जशा मुंग्या जमा होतात अगदी त्याप्रमाणे सरांच्या भोवती नेहमीच विद्यार्थ्यांचा गराड असतो. यावरून सरांच्या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाची कल्पना येते. घोरपडे सरांचे व्यक्तिमत्व रुबाबदार आहे. 6-6.5 फूट उंच, गोरा रंग, नेहमीच प्रसन्न असणारा चेहरा, सर्वांवर लक्ष ठेवणारे टपोरे डोळे यामुळे ते सर्वांच्याच लक्षात राहतात. व्यक्तिमत्वाला साजेसे त्यांचे ताठ चालणे, चालताना किंचित न वाकणारे सर स्वाभिमानी, कुणापुढे न झुकणारे आहेत. पांढरा शुभ्र शर्ट, काळी अथवा नीली पॅन्ट, पायात तांबूस रंगाचे बूट असा सरांचा नेहमीचा पेहराव, चेहऱ्यावर नेहमीचे स्मित हास्य, त्यांच्या बोलण्यात असणारी विनम्रता, विद्यार्थ्यांविषयीचा जिव्हाळा, आपुलकी यामुळे ते सर्वांना आपले वाटतात. शाळा हा त्यांचा श्वास आहे, ध्यास आहे. घरापेक्षा जास्त वेळ ते शाळेतच असतात. ते व्यक्तशील आहेत. कोणत्या राजकीय पक्षाशी संघटनेशी त्यांची जवळीक नाही. त्यांना सामाजिक प्रश्नांची समस्यांची चांगली जाण आहे. सामाजिक प्रगती कशी करता येईल याविषयी ते विद्यार्थ्यांशी दिलखुलासपणे बोलतात, चर्चा घडवून आणतात. विद्यार्थ्यांशी बोलते करण्याची, त्यांच्या विचारशक्तीला चालना देण्याची कला सरांना चांगलीच अवगत आहे. मुलांच्या मतांचा ते मनापासून आदर करतात. देशाचे भविष्य घडवणारी पिढी घडली पाहिजे असा त्यांचा दृष्टिकोन आहे. मराठी आणि इतिहास हे सरांचे आवडीचे विषय आहेत. त्यांच्या तासिका म्हणजे विद्यार्थ्यांशी चाललेला अखंड संवाद असतो. इतिहासातील प्रसंग सांगताना ते इतके रंगून जातात की मुलांना सरांचा तास कधी संपूच नये असे मनोमन वाटते. विविध विषयांवरची मासिके, वर्तमानपत्रे
यांचे वाचन ते नियमितपणे करत असतात. त्यामुळे आजूबाजूला घडणाऱ्या सर्व घडामोडींचे त्यांना चांगले ज्ञान असते. त्यांचे वक्तृत्व सर्वांना मोहात पाडणारे आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदांवर काम करत आहेत. ते जेव्हा शाळेत येतात तेव्हा घोरपडे सरांविषयी भरभरून बोलतात. अनेक विद्यार्थी परदेशातही स्थायिक झाले आहेत. त्यांचा सरांशी नेहमीचाच पत्रव्यवहार सुरू असतो. असे सर्वांचे लाडके घोरपडे सर माझ्या मनात दीर्घकाळ राहतील. असे शिक्षक मला लाभले हे माझे भाग्य आहे. आपल्याला घडवणारे असे सर प्रत्येकाला लाभावेत असे मला वाटते. विद्यार्थी मित्र हो, जुलै 2024ची मराठी विषयाची ही संपूर्ण प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.